Hello FY students. So let us consider the practical related with oscilloscope and the function generator and the pulse generator. So oscilloscope is a digital oscilloscope. So here you are getting that entire front panel. Similarly, related with the function generator, you are getting the front panel. So this is what it is, a power on button, duty cycle. So duty cycle means on time period and off time period related with the rectangular wave or the pulse that can be changed. Then variable frequency button, you can change the frequency. Variable amplitude variable button, so you can change the amplitude of the signal. Then it will be output offset, we will consider later. So output impedance of 50 ohm, that is what it is there with the function generator. The output that is taken here with the probe. So last time we have considered this as a BNC connector, so female and the male, like that. So we are connecting that signal generator output to the CRO. CRO is having two channels, so channel 1, channel 2. So right now we are applying to channel 1. So holds per division knob related with channel 1, channel 2. Then this will be time per division knob, so that is for the horizontal deflection. Okay, that one. So let us turn on these two. So signal generator is made on, CRO that is also made on. So we will consider the measurement part. So related with the function generator, right now it is showing that as a 2.32 kilohertz. Okay, then this as a frequency band. Okay, so 0 to 3 kilohertz. If that is pressed once again, next band will be coming, that is 30 kilohertz. Then this will be attenuation, this will be modulation. So that right now we are not using that modulation now. Sine wave, square wave, triangular wave, that function that is to be selected. So right now the sine function that is selected, so sine wave is the output. So here you are getting that output. So suppose we are changing this band, so 3 kilohertz to something like 30 kilohertz. So you are getting something like this on the CRO. Okay, so 0 to 30 kilohertz, that is the range, and frequency that we have set as a 23.18 kilohertz. Okay, you can change that frequency by varying this knob, variable knob, frequency variable knob. So it is 13.70. Okay, so let us consider that as a 23.15 kilohertz or 16 kilohertz. That is what we have set it. The amplitude also set, so sine wave that is selected. So you are getting the sine wave, but it is not clear one. So to get that output clear one, you can change the time per division knob. So this has a time per division knob. These two are the holds per division knob. So time per division knob that you can change and make it visible. So only one cycle or 2 cycles or 3 cycles, like that. So it will be clear one. Okay, that is what the thing. So as you are changing this time per division knob setting, so here you are getting that variation. Okay, so right now it is 25 microsecond, that is what it is set. If I am changing that one, suppose I am decreasing or increasing, so I have changed that one with the one next position, so it is now coming as a 50 microsecond. So that means this position marking, that is what it is coming here. Related with time per division knob, this will be coming here. Okay, so right now it is on 1 volt. So 1 volt multiplier, that is what it is there with the voltage measurement. Voltage measurement means vertical axis, and time measurement, that means it is a horizontal axis. So related with the time measurement, this will be the multiplier, that means related with time per division knob. Related with holds per division knob, this will be multiplier, 1 volt. Okay, now here the markings are there, so that is what it is called as markings or graticules. So consider the voltage measurement initially. So we want to measure the peak voltage, suppose. So this has a position control, vertical position control, horizontal position control. So right now we want to measure the peak amplitude. So what we are doing is, this peak that is set here, okay, we will set that
त्यामुळे थोडंसं चेंज करू, शिफ्ट करू. सो हॉरिझॉन्टल पोझिशननं मी वेवफॉर्म शिफ्ट करायला लागला. सो इथंपर्यंत आला. आता हे मग ग्राफ पेपरसारखंच. सो 1 डिव्हिजन, 1 कंप्लीट डिव्हिजन, आणि त्यामध्ये 5 डिव्हिजन्स आहेत. सो इच वन दॅट इज ऑफ स्मॉलर डिव्हिजन, दॅट इज वॉट इट इज 0.2. ओके. सो दिस एज अ 1 कंप्लीट डिव्हिजन, दिस एज अनदर कंप्लीट डिव्हिजन. म्हणजे किती आलं रिडिंग? इथून स्टार्ट केलं ही 0 पोझिशनपासनं. तर 1 2 मल्टिप्लाइड बाय, आता आपण व्होल्टेज मेजर करायलो आहे. सो 2 मल्टिप्लाइड बाय 1 दॅट इज वॉट इट इज 2 व्होल्ट्स, दॅट इज अ पीक व्होल्टेज, मॅक्सिमम व्होल्टेज. सो हिअर मॅक्सिमम व्होल्टेज दॅट इज 2.04 व्होल्ट. म्हणजे आपलं रिडिंग बरोबर आहे साधारण आसपास. हे ॲक्युरेट येईल जास्ती. हे आपण मल्टिप्लायरनं चेंज करतो. ठीक आहे. आता इथलं आपण ॲम्प्लिट्यूड चेंज करू. सो ॲम्प्लिट्यूड ओके चेंज करू. तर यू आर गेटिंग लाईक दिस. आता इथं दिसत नाही आहे त्यामुळं व्होल्ट्स पर डिव्हिजन ऑफ इथं दिसतंय तुम्हाला डायरेक्ट रिडिंग. सो किती आलं? रफली 3.92 व्होल्ट्स आलं. ओके रफली इथं. तर पण आपल्याला आता मेजर करायचं आहे. इथं डायरेक्टली मेजर करून दाखवलं आहे रिडिंग, पण आपल्याला मेजर करायचं आहे. त्यामुळे इथलं आता व्होल्ट्स पर डिव्हिजन नॉब जो आहे तो चेंज करायला पाहिजे. तो कमी म्हणजे जास्त करायला पाहिजे. सो दॅट अटेन्युएशन झाल्यासारखं दिसेल, रिडिंग येईल. बघा तुम्ही चेंज करू आपण. हे इथं एकदा चेंज केलं मी 2दा. ठीक आहे. आता मल्टिप्लायर किती आला? 2 वरती आला, 2 व्होल्ट्स. ठीक आहे. मल्टिप्लाय 2.0. आता रिडिंग घेऊ. हे 1 2 म्हणजे 2 डिव्हिजन्स, कंप्लीट डिव्हिजन्स, ग्राफ पेपरसारखंच व्हर्टिकली आपण मॅक्सिमम ॲम्प्लिट्यूड मेजर करायला. सो 2 × 2 दॅट इज वॉट इट इज 4. इथं रिडिंग काय आलं आहे? 4 व्होल्ट किंवा 4.08 व्होल्ट. कमी जास्त व्हायला लागलं आहे. ठीक आहे. 4 व्होल्ट किंवा 4.08 व्होल्ट. ठीक आहे. दॅट विल बी द रिडिंग. तसंच आता फ्रिक्वेन्सीचं, फ्रिक्वेन्सी इथं किती मेजर व्हायला लागली आहे इथं दाखवत आहे ते. सो 23.146. ओके दॅट इज द फ्रिक्वेन्सी. सो 23.146 दाखवायला आहे तिथं. इथं 17 दाखवायला लागलं. तर आता इथं फ्रिक्वेन्सी चेंज करू आपण. समजा ड्रास्टिकली चेंज केली तर समथिंग लाईक 16 करू. 16 पॉईंट समथिंग और लाईक दॅट. ओके 16.40 किलोहर्ट्ज दॅट इज द फ्रिक्वेन्सी. आता इथं चेंज होते का बघा. फक्त फ्रिक्वेन्सी चेंज केली, ॲम्प्लिट्यूड तेच ठेवलं आहे. त्यामुळे ॲम्प्लिट्यूडचं रिडिंग तेच आलं आहे. फ्रिक्वेन्सीचं रिडिंग 16.39 किलोहर्ट्ज किंवा 38 किलोहर्ट्ज. इथं 16.40 किलोहर्ट्ज किंवा 41 किलोहर्ट्ज. ओके दॅट इज वॉट. सो आता फंक्शन चेंज करायचं आहे. तर आता इथं एकदम रँडमली आपण जर चेंज केलं तर इथं म्हणजे रेंज चेंज केली तर इथं एकदम जवळजवळ दिसेल. खूप मोठी रेंज घेतली तर 3 मेगाहर्ट्ज. तर लाईक दिस यू आर गेटिंग. ओके. तर आता इथं किती आलं आहे? 161.57 किंवा 58 किलोहर्ट्ज. पण आता इथं तुम्हाला काही दिसत नाही. इथं फ्रिक्वेन्सी दिसते 161, पण व्यवस्थित सिग्नल दिसत नाही. साईन वेव्हच सिग्नल आहे. तर टू गेट दॅट वन व्हॉट वी आर कन्सिडरिंग इज, म्हणजे हे चेंज करून पण तुम्ही व्होल्ट्स पर डिव्हिजन चेंज करून पण तुम्ही व्यवस्थित सिग्नल घेऊ शकता. पण अदरवाईज ॲटोसेट बटन आहे. ॲटोसेट बटन एकदा प्रेस केलं तर एक्झॅक्टली 2 किंवा 3 सायकल दिसतील व्यवस्थित. रिडिंग आहेच इथे व्होल्टेज. इथेही व्होल्टेजचं रिडिंग आहे टाईम पिरियडचा इथं. सो टाईम पिरियडवरनं तुम्ही बघा पाहिजे असेल तर 6.19 किंवा 6.2 मायक्रोसेकंद, 1/6.18 मायक्रोसेकंद किंवा 2 मायक्रोसेकंदचं हे रिडिंग येते का बघा. 161.4 किंवा 5 जे काय रिडिंग येते ते इथं करून बघा. 1 टाईम पिरियड इथं आहे. सो 1 टाईम पिरियड विल बी द फ्रिक्वेन्सी. एवढं येते का रिडिंग बघा येतं. ठीक आहे. आता पीक टू पीक व्होल्टेज आपण मगाशी पीक केलं होतं. समजा आपल्याला RMS व्होल्टेज मेजर करायचं आहे. तर व्हॉट वी आर कन्सिडरिंग इज, इथलं मेजर बटन प्रेस करायचं. हे इथं दिलेलं आहे. आपण मगाशी ॲटोसेट बटन प्रेस केलं. आता मेजर बटन प्रेस करतो आहे. तर मेजर बटन प्रेस केल्यावर चॅनल 1 चॅनल 2 असं येतं. चॅनल 1चा मेनू तो सिलेक्ट करायचा आहे. आता इथे एवढे मेजरमेंट्स घेऊ शकतो. त्यापैकी आपल्याला RMS पाहिजे, पण आत्ता काय आहे मॅक्सिमम किंवा पीक आहे. तर ते पहिला सिलेक्ट करायचं. हा मल्टीपर्पज नॉब आहे तो घेऊन, म्हणजे एकदा प्रेस करायचा तर सिलेक्ट होईल आणि आपल्याला काय पाहिजे ते सिलेक्ट करायचं RMS. सो RMSवरती मी ठेवून प्रेस केलं म्हणजे RMS आलं. आता परत एकदा मेजर बघा. मेजर बटन प्रेस केलं मी. RMS व्हॅल्यू इंडिकेट व्हायला 2.59 बरोबर आहे. 2.59 इथे दिसतंय तुम्हाला क्लिअर कट. 59 व्होल्ट्स आणि टाईम पिरियड आता गेला तो तिथं, पण फ्रिक्वेन्सी येते इथं. ठीक आहे. तर तुम्ही ते घेऊ शकता टाईम पिरियड पण इथं. ओके दोज सेटिंग्ज आर देअर.
ते सेटिंग चेंज करू शकता. ओके, सो दिस इज वॉट अबाउट द टाईम पर डिव्हिजन अँड होल्ड्स पर डिव्हिजन. तर आपण मग अशी व्होल्टेज मेजर केलं, आता टाईम मेजर करूया. तर टाईम मेजर करायच्या अगोदर काय करू आपण, तर इथलं रीडिंग चेंज करू, फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, सो इथलं रीडिंग काहीतरी समथिंग लाईक रँडमली घेऊ. ओके, राऊंड फिगर घेऊ म्हणजे आपल्याला बरं पडेल थोडंसं. ओके, सो रफली 120 किलोहर्ट्ज, 1.3 किलोहर्ट्ज येते पुढं, 120.13 किंवा 14. तर रफली 120 किलोहर्ट्ज घेऊ रफली. 90 येते एक्झॅक्टली, करायला अवघड आहे ते, सेट करत बसायला पाहिजे. बघा थोडी. ठीक आहे, आता आलं 120 किलोहर्ट्ज रफली. तर इथं आता टाईम पिरियड घ्यायचा. तर टाईम पिरियड म्हणजे काय, म्हणजे फ्रिक्वेन्सी मेजर करायचा. तर त्यासाठी फ्रिक्वेन्सीवर म्हणजे मेजर करायला इथं डायरेक्टली मेजर होतेच तुमची 119.89, पण टाईम पिरियडवरनं घेऊया आपण. टाईम पिरियडवरनं फ्रिक्वेन्सी म्हणजे 1 टाईम पिरियड विल बी द फ्रिक्वेन्सी. तर मगाची व्होल्टेज मेजरमेंट घेतलं म्हणजे व्हर्टिकल ॲक्सिसच्या अलॉंग दॅट वन. आता टाईम पिरियड म्हणजे हॉरिझॉन्टल ॲक्सिसच्या अलॉंग रीडिंग घेऊया आपण. तर इथून स्टार्ट केलं, कुठूनही स्टार्ट करू शकताय. तर या पॉईंटपासून स्टार्ट केलं तर तोच पॉईंट परत एक सायकल कन्सिडर करणार आहे, किंवा झिरो क्रॉसिंग पॉईंट, झिरो क्रॉसिंग, पुढचा झिरो क्रॉसिंग, नेक्स्ट पॉझिटिव्ह गोईंग, पॉझिटिव्ह गोईंग. हा झिरो क्रॉसिंग नव्हे, हा निगेटिव्ह गोईंग आहे. त्यामुळे आपल्याला काही कंप्लीट सायकलचं टाईम पिरियड घ्यायचं आहे. तर आता हा इथं एक्झॅक्टली ग्राफ पेपरसारखं मेजर करायला सोपं, म्हणून इथला रेफरन्स पॉईंटला इथं ॲडजस्ट करू. तर त्यामुळे हे हॉरिझॉन्टल पोझिशन परत एकदा मी चेंज करतो आहे. ओके, हॉरिझॉन्टल पोझिशनना हा एक्झॅक्टली इथं कुठेही तुम्ही रेफरन्स पॉईंट म्हणून सिलेक्ट करू शकता. इथून स्टार्ट करायचं आहे. तर आता बघा, हे 1 डिव्हिजन, कंप्लीट डिव्हिजन, हे सेकंड डिव्हिजन आपल्याला इथंपर्यंत घ्यायचं आहे. सो 1 डिव्हिजन, सेकंड डिव्हिजन, थर्ड डिव्हिजन, 3 पॉईंट रफली 4च्या आसपास येते. म्हणजे हे इच स्मॉलर डिव्हिजन इज 0.2, हे बरोबर आहे. तर इथं आता दुसऱ्या डिव्हिजनच्या थोडंसं अलीकडे येते. तर आपण रीडिंग घेताना आता कसं घेणार येते, 1, 2, 3, 3.4 किंवा 3.2 इथं आहे, 4 इथं आहे. सो आपल्याला 3.2 आणि 4च्या मध्ये, सो 3.3 साधारण किंवा 3.4 घेऊ शकता तुम्ही. मध्ये आहे म्हणून साधारण, मध्ये पण नाही आहे, थोडंसं पुढं आहे. सो 1, 2, 3 आणि 3.3 घेऊ शकता साधारण. सो 3.3 इंटू आता टाईम पिरियड. टाईम पिरियड किती आहे, 2.5 मायक्रोसेकंद. सो 3.3 इंटू 2.5 मायक्रोसेकंद म्हणजे किती येते बघा रीडिंग. तो दॅट विल बी द टाईम पिरियड. परत एकदा लक्षात आलं. सो 1, 2, 3, 3.3 घेतलं आपण, 2 आणि 4च्या मध्ये आहे म्हणून. ठीक आहे, 3.3 इंटू 2.5 मायक्रोसेकंद म्हणजे टोटल टाईम पिरियड मिळेल. सो 1 टाईम पिरियड विल बी द फ्रिक्वेन्सी. तर ते फ्रिक्वेन्सी एवढी येते का बघा, 120.16 किलोहर्ट्ज. ओके, तेवढी येते का बघा, चेक करा. सो दिस इज अबाउट द फ्रिक्वेन्सी मेजरमेंट, टाईम पिरियड मेजरमेंट. ओके, as well as voltage measurement. So this is the use of CRO and the function generator. So you can select the different functions. Square wave घेऊ शकता, ट्रँग्युलर वेव घेऊ शकता. अनेकदा बटन दाबलं मी, इथे ट्रँग्युलर आला आता. ओके, इथे बघा. आता हेच जर आणखीन एकदा घेतलं रॅम्प येईल, अनेकदा घेतलं पल्स येईल, पल्स. ओके, सो पल्समध्ये हा 1 म्हणजे होय 0 व्होल्टेज, हे पॉझिटिव्ह, हे निगेटिव्ह. तर पॉझिटिव्हकडे जेवढं जातं आहे दॅट विल बी द ऑन टाईम पिरियड. हा निगेटिव्हकडे जातो आहे, हा ऑफ टाईम पिरियड. सर ऑन टाईम आणि ऑफ टाईम. सो ऑन टाईम पिरियड डिवायडेड बाय ऑन टाईम पिरियड प्लस ऑफ टाईम पिरियड विल बी द ड्युटी सायकल. तर आता मी इथं ड्युटी सायकल जे बटन आहे हे व्हेरी करतो. हे व्हेरी केल्यानंतर हे कमी जास्त होतं आहे का बघा. ओके, हे कमी जास्त होतं आहे. ओके, हे बघा चेंज झालं. ऑन टाईम पिरियड कमी होता, आता ऑन टाईम पिरियड मी जास्ती ऑफ टाईम पिरियडपेक्षा जास्त करायला लागलो आहे. सो दॅट विल बी द ड्युटी सायकल. हे ड्युटी सायकलचं फंक्शन आहे. पण अशी पण आपल्याला पल्स वेवफॉर्म लागते कधी कधी, तर त्यावेळी ते पल्स सिलेक्ट करणार. ओके, सो बाय, सी.